नमस्कार, मी उर्वी पंगत तुमच्या आमच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे। या पहिल्या श्रावणी सोमवारच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा। तर आज मी तुमच्याबरोबर मस्त झटपट इन्स्टंट अशी नाश्त्याची रेसिपी शेअर करणार आहे। ती म्हणजे पोह्याचा डोसा। अगदी नरम लुसलुशीत बराच काळ नरम राहणारा असा हा डोसा आहे। तोही इन्स्टंट आहे। अगदी झटपट घाईच्या वेळेला मुलांच्या डब्यासाठी देण्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे। जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा। तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया। आता इथे डोसे बनवण्यासाठी मी 1 कप एवढा जाड रवा घेतलेला आहे आणि 1 कप एवढा पातळ पोहे घेतलेले आहे। तुम्ही जाड पोहे वापरले तरी चालेल, पण पातळ पोहे वापरले तर डोसे छान असे नरम लुसलुशीत राहतात। तर 1 कप पातळ पोहे मी भिजवून इथे घेतलेले आहे आणि 1 कप एवढं दही घेतलेलं आहे। म्हणजे जे तुम्ही कप वाटी कुठलाही पेला हे प्रमाण जर ठरवलं तर ते सगळं समप्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे। आता हे सगळं छान मिक्स करून 10 ते 15 मिनिटासाठी आपण साईडला ठेवून द्यायचं आहे। आता एक 15 मिनिटानंतर पोहे आणि रवा छान भिजलेला आहे। आता त्या मिश्रणात मी त्याच 1 कपाने एवढं पाणी घातलेलं आहे। 1 कप पाणी घालून ते व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे छान मिक्स झाल्यावर आपण त्याचे मिक्सरमधनं छान असं बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे। आता इथे मिक्सरला वाटताना जर का तुम्हाला पाणी जर लागलं तर तसं तुम्ही पाणी इथे वापरू शकता। आता हे छान असं मिक्सरला बारीक पिठासारखं करून घेतलेलं आहे। आता हे छान मिक्स झालं, मिक्स असं बारीक वाटून झालं की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि अर्धा टीस्पून एवढा बेकिंग सोडा घातलेला आहे। आता इथे जर तुम्ही बेकिंग सोडा वापरायचा नसेल तर अर्धा टीस्पून एवढा इनो वापरू शकता, फ्रूट सॉल्ट वापरू शकता। आता हे छान असं एकसारखं मिक्स करून आता ह्याचे आपण इन्स्टंट डोसे करायला सुरुवात करूया। आता ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। आता इथे मी छान असा फास्ट गॅसवर कडकडीत असा भिड्याचा तवा गरम करून घेतलेला आहे। डोसे घालताना मीडियम फ्लेम करायची आणि तुम्हाला जसे जाड पातळ डोसे हवे तसे तुम्ही घालून डोसे तयार करून घ्यायचे। आता तुम्ही बघू शकता हे इन्स्टंट असले तरी ह्याला छान अशा जाळ्या सुटलेल्या आहेत। आता वरून थोडासा कोरडा झाला की आपण त्याला फ्लिप करून त्याची दुसरी बाजूसुद्धा शेकून घेणार आहोत। आता तुम्ही बघू शकता मीडियम फ्लेमवर छान असा खालून खरपूस असा आपला डोसा भाजून झाला आहे। टर्न करून सुद्धा आपल्याला दुसरी बाजू त्याची छान अशी खरपूस भाजून घ्यायचे। दोन्ही बाजूने छान असा भाजून झाला की आपला डोसा हा खायला तयार आहे। आता अशाच प्रकारे मी बाकीचे डोसेसुद्धा काढून घेतलेले आहेत। खूप काही अशी कठीण रेसिपी नाही आहे, करायला खूप सोपी आहे, खायला टेस्टी आहे, थोडे वेगळ्या चवीचे डोसे आहेत। कधी अचानक काही डोसे खावेसे वाटले तर ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करू शकता। तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता। तुम्ही बघू शकता डोसा किती नरम लुसलुशीत आहे, एकदम कापसासारखा मऊ आहे। आता ह्या डोस्याला तुम्ही जाळी बघू शकता, खूप साऱ्या अशा जाळ्या सुटलेल्या आहेत। आता मी तुम्हाला हा डोसा तोडून सुद्धा दाखवते बरं का। मस्त असा सहज तुटला जातो, एकदम नरम लुसलुशीत आणि गुबगुबीत असा हा पोह्यांचा डोसा आहे। हा तुम्ही लाल चटणी, सांबार किंवा बटाट्याची भाजी, हिरवी चटणी कशाबरोबरही तुम्ही हा डोसा ट्राय करू शकता। तर असे हे 1 कप पोहा आणि 1 कप रव्यापासून तुम्हाला खूप सारे डोसे तयार करून मिळतील। तर अशी ही सेट डोस्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। तोपर्यंत मस्त राहा।